वांग्याचं भरीत करण्यासाठी मी ही छोटी छोटी वांगी घेतली आहे आणि स्वच्छ चांगली धुवून ही अशी चिरून घेतली आहे बघा। आता याच्यामध्ये मी मसाला भरणार आहे आणि मग ती शिजत ठेवणार आहे। आता याच्यात मसाला भरायचा आहे त्यासाठी मी हे 2 मोठे कांदे चिरून घेतले, 2 मोठे कांदे, त्याच्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालते, हा आमचा मालवणी मसाला आहे, तो मसाला मी आपल्या जसं तिखट हवं त्याप्रमाणे 1.5 चमचा मी हा तिखट घालणार आहे। अर्धा चमचा हळद घालणार आहे, अर्धा चमचा हळद घालणार आहे। नंतर छोटे 2-3 चमचे मी शेंगदाण्याचं कूट घालणार आहे। त्यानंतर याच्यामध्ये भाजका गरम आमचं वाटप जे आहे भाजकं ते वाटप मी याच्यामध्ये घालणार आहे। जशी आपल्याला त्याची भरिताची ग्रेव्ही हवी त्याप्रमाणे आपण वाटप घालायचं आहे। याच्यामध्ये हे 3 चमचे वाटप घातले आणि त्याच्यामध्ये मीठ घालणार आहे आणि सगळं मिश्रण मी एकजीव करणार आहे। तर मित्रांनो, हे जे भाजकं वाटप आहे ते कसं बनवलं यासाठी तुम्ही वरती दिलेल्या आय बटनवर क्लिक करा, नाहीतर मी त्याची व्हिडिओची लिंक हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण टाकत आहे, तेव्हा तो व्हिडिओ तुम्ही नक्की जाऊन बघा। आता हे चवीनुसार याच्यामध्ये आपण मीठ घालायचं आहे। हे मिश्रण सगळं काढून झालं की आपण मीठ लागलंय का बघायचं आहे, हवं असलं तर मीठ घालायचं आहे। मग आता थोडीशी याच्यामध्ये कोथिंबीर घालते आणि हे सगळं मिश्रण मी एकजीव करून घेते। वांग्यामध्ये भरायचं मिश्रण मी सगळं एकजीव करून घेतलंय बघा। हे आता हे मिश्रण मी ह्या वांग्यामध्ये भरणार आहे। चांगलं असं भरून घ्या, सगळ्या फोडींना नीट लावून घ्यायचं आहे। या पद्धतीने सगळी वांगी आपण भरून घेऊया। गॅसवर कढई तापत ठेवली आहे, कढई चांगली तापली आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घालायचं आणि कढईतलं तेल गरम झालंय हे बघा। आता याच्यामध्ये गॅस कमी करायचा आणि मग ही वांगी अशी लावून घ्यायची आणि मग एका झाकणीमध्ये पाणी ठेवून त्याला वाफेवर शिजवायची चांगली। बघा आता याच्यावरती मी अशी झाकणी ठेवणार आहे आणि या झाकणीमध्ये पाणी घालणार आहे। ह्या झाकणीमध्ये मी पाणी घालून ही वाफेवर शिजवणार आहे। असं ज्यामध्ये पाणी घालून ही त्याला काही शिजायला 20-1 मिनिटं लागतील शिजवायला, मध्ये थोडा परतायची आणि नंतर मग ती तयार होतील। उरलेला हा जो मसाला आहे हा याच्यावरती असं लावायचा सगळ्या वांग्यांवरती, थोडंसं हे भांडं धुवून पाणी घालायचं आणि मग झाकण ठेवून त्याला चांगली वाफेवर शिजवायची। 10 मिनिटं आली की परत जरा म्हणजे परतून घेऊ, वांगी ही अशी परतायची चांगली नंतर शिजल्यावर। आता ही शिजलेली आहेत वांगी, आता आपण परतून घेऊया। प्रत्येक वांग असं परतायचं म्हणजे वरची बाजू खाली गेली की चांगलं परत आणि शिजेल ते। आणखी 10 मिनिटं बघा, 10 मिनिटं लागली आता हे एक बाजू शिजायला। 10 मिनिटात हे सगळं पूर्ण तयार होईल। हे भरीत भाकरीबरोबर खायला छान लागतं, तर आपण हे भाकरीबरोबर खाणार आहोत। आता हे चांगलं असं परतून घेऊन आणखी 10 मिनिटं मी झाकण्यात पाणी ठेवूनच त्याला वाफ देणार आहे चांगली। परत मी झाकणात थोडंसं पाणी घातलंय आणि याला वाफ देते। 10 मिनिटांनी हे शिजून तयार। तर बघूया आपण आपलं भरीत तयार झालंय काय। बघा वांगी सगळी शिजली आहेत चांगली। आता हे वांगी भरीत आपलं तयार झालेलं आहे। आता त्याच्यावर थोडीशी आपण कोथिंबीर वरनं घालूया। थोडीशी कोथिंबीर घाल्याबरोबर आणि मग आता हे आपण हे भाकरीबरोबर जेवताना खायचं।
तर मित्रांनो, झटपट होणारं वांग्याचं भरीत तुम्ही नक्की करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.